असा मला तुम सगळे तुमच्या 3 महिन्यात आहे म्हणून मध्ये केम दिता अरे पैसे घेतो 2 महिने दिले ना ते त्यांचे 2 महिने दिले ना तिथं तिथं म्हणा अजून दिल्यास ना पण ते सकाळी देता अशी वर देता मरे पण ते सकाळी माहिती तुम्हाला अरे 3 महिने उरले रे ते 3 महिने उरला हा गेले महिन्यात तेही दिलं ना नो बाय बाय टाटा गुड बाय गया